सत्यज कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले आणि ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा संवाद मेळावा आयोजित केला आहे ते महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री कोल्हापूर जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या काँग्रेसचे नेते आमचे मित्र संजय पाटीपडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले डीवाय पाटील शिक्षण संस्थेचे प्रमुख विश्वस्त आदरणीय संजय भैया पाटील, आदरणीय वहिनी साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी महापौर प्रल्हादजी चव्हाण, माजी राजे आडबुळे, आर के पवार साहेब, कोल्हापूर महानगरपालिकेचे स्टँडिंग समितीचे चेअरमन शारंदर देशमुख, महानगरपालिकेचे अनेक पदाधिकारी, नगरसेवक, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सहकारी संस्थांचे सदस्य आणि जिल्ह्यातून बंडीसाहेबांच्यावर प्रेम करणारे आलेले सर्व प्रमुख नेते मंडळी, आणि आज या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय निर्णय घ्यायचा यासाठी संवाद मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांनी सगळ्यांनी पत्र निर्माण केली असे आमचे तरुण मित्र ऋतुराजजी पाटील, बंधू आणि भगिनी मित्रांनो, विधानसभेच्या युगातल्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रभर आता अनेक संवाद मेळावे होत आहेत आणि संवाद मेळाव्यानंतर निर्णय काय अशा पद्धतीचे प्रश्नचिन्ह माध्यमांच्या माध्यमातून तुमच्या आमच्यासमोर येते आणि बंटी पाटील साहेबांचा संवाद मेळावा आणि शिवसेनेचा खासदार संजय पाटील तिथं उपस्थित कसा अशा पद्धतीची चर्चा कदाचित होण्याची शक्यता. तर मी मग सुरुवातीला आपल्याला थोडा जोडून देतो, करू इच्छितो. मी जरी शिवसेनेचा खासदार असतो तर या ठिकाणी व्यासपीठावर समोर असलेल्या उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांनी मला खासदार केले आणि म्हणून या निमित्तानं जो परवरीचा शब्द महाराष्ट्राला ज्यांनी दिला बंटीपडे साहेब, आपलं ठरलंय त्याचा पार्ट वन आता झालेला आहे आणि त्याचा पार्ट टू आता शिल्लक आहे आणि मग अलीकडे अनेक पिक्चर सुद्धा सिक्वल पद्धतीनं दुसरा पार्ट येतोय आणि मग दुसरा पार्ट आल्यानंतर त्याचा कुठला शेवट होते असं आपण बघितलंय. आणि मग विधान लोकसभेची निवडणूक ही त्या दिवशीचा ट्रेलर होता आणि त्याचा पुढचा पार्ट खऱ्या अर्थानं या विधानसभेची निवडणूक करायची. आता मला माहिती आहे मी शिवसेनेचा सहसंपर्क प्रमुख आहे, खासदार म्हणून शिवसेनेचं काम करतोय, पण या कोल्हापूर जिल्ह्याचं वैशिष्ट्य असं आहे, या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणताही पदाधिकारी होत असताना तो स्वाभिमानाच्या विचारावर जर आधारलेला असेल तर पक्षांच्या पलीकडं या जिल्ह्यामध्ये स्वाभिमान जागवला पाहिजे या भूमिकेनं आपण सगळी मंडळी काम करतोय. आणि गेल्या लोकसभेच्या अनेक वक्त्यांनी भाषणं केली, मला वाटते संवाद मेळाव्याला मला वाटते दिवसभर जरी आपल्याला विचार व्यक्त करायला सांगितले असते तरी आपण विचार व्यक्त केले असते, कारण मागच्या विधानसभेचा जो जखम झालेला आहे पराभवाची ती जखम अजून भळबळते आहे आणि या निमित्तानं आपल्याला पुन्हा एकदा या लोक विधानसभेच्या निवडणुकीकडे बघत असताना पुन्हा एकदा योग्य पद्धतीचा आपण निर्णय घ्यायचा या भूमिकेनं इथं सगळी मंडळी जमलेली आहे. अनेक मंडळींनी सांगितलं ऋतुराज पाटलांना उत्तर मतदारसंघातून उभा करा, अनेक मंडळींनी सांगितलं बंटी साहेबांनी उभा राहावं, ऋतुराजनी आमच्या दक्षिण मतदारसंघातून उभा राहावं. मी माझं मत निश्चितपणानं इथं जाहीरपणानं सांगणार नाही, पण मी एवढंच मानतोय बंटी पाटील साहेबांना आता राज्याचे नेते त्यांना सगळा अभ्यास आहे, ते ज्यांचं मत त्यांचं जे मत असेल त्याला मी अनुमोदन देण्यासाठी चालू आहे, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दक्षिण मतदारसंघामध्ये दौरा सुरू झाला, निगव्यापासून दौरा सुरू झाला, शशिकांत खोत साहेब, एकनाथ पाटील साहेब, किरण पाटील सुरू होतो, पहिल्या गावामध्ये भाषणं सुरू झाली आणि या लोकसभेची निवडणूक राहिलीच 2014 निवडणुकीची भाषणं त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केली. ते करायचे कार्यकर्ते म्हणायचे आम्ही तुम्हाला एवढं मतदान देणार आहे, पण त्यानंतर दक्षिण मतदारसंघामध्ये तुम्ही काय करणार याचं उत्तर पहिल्यांदा तुम्ही द्या आणि मग पुढे सुरू करा. पहिलं गाव झालं, दुसरं गाव झालं, तिसरं गाव झालं, 36 गाव संपत आली, प्रत्येक गावामध्ये प्रास्ताविक हाच प्रश्न की पुढच्या निवडणुकीला काय घ्या. मी शशिकांत खोतनं विचारलं अरे तुम्ही आधी सांगून ठेवताय आणि मी प्रश्न विचारतात. शशिकांत म्हणाले आम्ही कोणाला सांगितलेलं नाही, मागच्या वेळी जो अनुभव आम्हाला भेटलेला आहे हाच अनुभव परत येऊ नये या भूमिकेत आमचे कार्यकर्ते प्रश्न विचारतात. त्याच प्रत्येक सभेमध्ये मी सांगत आलो होतो बंटी पाटील साहेबांची आमची मैत्री काय एका दिवसात झालीच नाही, परवाच्या लोकसभेला झालेली, त्याच्या मागच्या 5 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर मागच्या लोकसभेचा अपवाद आपण सोडला तर त्यानंतर झालेल्या सगळ्या निवडणुका असतील, मग गोकुळची निवडणूक असेल, विधान परिषदेची निवडणूक असेल आणि अनेक निवडणुका असतील, त्या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्ही आम्ही वेगळ्या बद्दल विचार केला नाही आणि एकत्रपणानं आपण लढलो आणि ह्या लढत असताना कोल्हापूरचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याची जी भूमिका
माझे वडील गेल्या वर्षी सदाशिव भंडीकरने घेतली होती, त्यांच्या पश्चात ती भूमिका भट्टी पाटील साहेबांनी घेतलेली आहे आणि म्हणून त्यांच्या मागे ठामपणे उभा राहण्याचा आमच्या सगळ्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी केला. आणि म्हणून विधानसभा जरी मी पुढचा अंग म्हणत असतो तर अजून सुद्धा भट्टी साहेब आपल्याला बरंच काम करायचे. अजून आता गोकुळची निवडणूक येणार आहे, कोल्हापूर जिल्ह्याच्या सगळ्या निवडणूक आपल्याला लढवायच्या आहेत. आणि मग विधानसभा जिंकली म्हणजे आपलं तुमचं आमचं काम संपलं, एवढं थांबवा आपलं चालणार नाही. तर त्याच्यापुढे सुद्धा अगदी गोकुळच्या निवडणुकीपर्यंत आणि सगळ्या राजाराम सरकार असतील त्या सगळ्या निवडणुकीपर्यंत आपल्याला एकत्रपणानं काम करायचं आहे याची मला निश्चितपणे खात्री आहे. आणि म्हणून अनेक मित्रांनी अनेक गोष्टी सांगितल्या, मी अधिक लांब जर भाषण करत नाही तर मला जे बोलायचं आहे ते भरती ते बोलू नका. जाऊ दे भटजी साहेबांनी खाशीच बोलतो तू भगव भगव सगळं झालंय ते भागवत. आणि मग आमच्या राजू नाटकने सांगितलं की एक मतदारसंघात दुर्लक्ष करा, दुसऱ्या मतदारसंघात दुर्लक्ष करा, पण राजू मला वाटते जिल्ह्यात मला काय काम करू दे. आणि म्हणून भट्टी पाटील साहेब काँग्रेस पक्षाचे नेते आहेत याची मला जाणीव आहे. काँग्रेस पक्ष मोठा झाला पाहिजे या पद्धतीने ते काम करतात याची मला जाणीव आहे. निश्चितपणानं त्यांच्या भूमिकेला आमच्या शुभेच्छा आहे. तरी सुद्धा या शुभेच्छा देत असताना विरोधी पक्ष म्हणून आम्ही तुमच्या समोर आहे. आणि विरोधी पक्ष जरी असलो तरी आमचा तुमचा आमचा मैत्री पक्ष हा इथल्या पुढच्या काळामध्ये राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कायम राहणार आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही एकत्र काम करत असताना आमची साहजिकच भावना होती. भट्टी साहेब हे काँग्रेस पक्षाचे नेते, त्यांनी काँग्रेस पक्षाचं अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांच्याकडे जबाबदारी आहे. आणि मग त्यांना काय मी काँग्रेस पक्ष सोडून आमच्याकडे या असं मी म्हणू शकत नाही. पण कदाचित नवी पिढी तरी आमच्याकडे देता येते काय असं बघा, देता येते काय बघा, हा माझा आग्रह नाही. तर तुम्ही एका विचारधारेवर काम करणारी म्हणूया काय मंजूर दर्शना म्हणून थांबा म्हणलेले. आणि म्हणून आजचा संवाद घडवायच्या निमित्तानं मनातल्या ज्या सगळ्या गोष्टी बोलाव्या या भूमिकेत तुम्ही सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून इथे भूमिका मांडली. हे होत असताना निश्चितपणानं सुनील मोदी साहेबांनी जी भूमिका मांडली ती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं आपल्या समोर येणार आहे. ती म्हणजे यावेळीची विधानसभा, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण, या देशाचा पंतप्रधान कोण, या गोष्टी थोड्याशा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बाजूला ठेवूया. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळी कोल्हापूर दक्षिणची निवडणूक होईल त्यावेळी या दक्षिण मतदारसंघामध्ये मागच्या वेळी जो पराभव झालेला आहे त्याचा वसपा काढायचा या भूमिकेने या दक्षिण मतदारसंघामध्ये निवडणूक होणार. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये लोकसभेला मला पटेल जर मताधिक्य बघितलं तर ग्रामीण विभागामध्ये जवळजवळ 25,600 मताचं मताधिक्य मला मिळालं. आणि शहरामध्ये जो मतदारसंघ येतोय त्यामध्ये 17,600 मताधिक्य मला मताधिक्य या दक्षिण मतदारसंघातून मिळालं. 43,000 मताचं मताधिक्य आपल्याला मिळालं. आणि म्हणून लोकांची भावना साहजिकच अशी आहे की याच्याही पुढचं मतदान 50,000 जास्त मताधिक्य यावेळेच्या विधानसभेला भट्टी पाटील साहेब सांगतील त्या उमेदवाराला देऊ या पद्धतीची मनोभूमिका या दक्षिण मतदारसंघातील लोकांनी ठरवून ठेवली. 1,000 कोटी रुपयाची कामं या मतदारसंघामध्ये मंत्री असताना केली, मागच्या वेळी आमदार असताना केली, आज सुद्धा विधान परिषद सदस्यमध्ये काम करतायत. आणि आता त्याच्या जोडीला माझा खासदारपण सुद्धा येणार. आणि निश्चितपणानं चारेंद्र देशमुख साहेब म्हणाले बऱ्यापैकी लक्ष दक्षिणकडे असतंय. राजे नगरसेवकांनी सांगू इच्छितो मी जरी शिवसेनेचा असलो तरी आपण सगळ्यांनी मदत केलेली जाहीरपणानं मला कबूल करायला कुठे अडचण नाही. आणि तुमच्या सगळ्या मंत्रीवर या कोल्हापूर शहरामध्ये सुद्धा जे खासदारपण असेल भट्टी साहेब सांगतील त्या पद्धतीचं त्याचं नियोजन करून या शहरामध्ये सुद्धा काम करायचं आहे. आणि मग राक्षस गाड्याची भूमिका आपण पहिल्या देऊ. आता लोकसभेच्या वेळी तो संपला असं नाही. आता कालच त्यांचा लाल किल्ला भट्टी साहेब त्या शिवाजी चौकामध्ये त्यांचं लाल किल्ल्यावर दरवर्षी भाषण होतंय. मला वाटतं आपण गणपती जवळ एवढं भाषण झालं नाही. तरी सुद्धा मला माझ्या मित्राने आठवण करून दिली की कुपेऱ्यामध्ये एक भाकणूक झाली. कुपेऱ्यामध्ये एक भाकणूक होती, संजय मंडळी निवडून आला तर काय काय होईल. संजय मंडळी निवडून आला तर दक्षिण आपल्या हातनं जाईल, संजय मंडळी निवडून आला तर गोकुळ आपल्या हातनं जाईल. सगळी भाकणुकी त्यांनी करून ठेवलेले आहे. आता फक्त कृपया लोकसभेच्या निमित्तानं आपण ते करून दाखवलं त्याच्याही पुढचं पाऊल आता या दक्षिण मतदारसंघामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि माझी निश्चितपणानं खात्री आहे मागच्या वेळी थोडंसं गाफीलपणानं आपला पराभव झाला पण यावेळी इतके कार्यकर्ते जागरूक आहेत त्या कार्यकर्त्याने निश्चितपणे ठरवलेलं आहे यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये जे 14 दिवसात आमदार झालेले आहे त्यांना घरी बसवायचं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भट्टी साहेबांचा विचार या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा तेवढ ठेवायचा ही भूमिका त्या मतदारसंघाने घेतलेली आहे. आणि मग राज्यामध्ये काय व्हायचं, तुमचा पक्ष मोठा व्हायचा का आमचा पक्ष मोठा व्हायचा आपण नंतर बघूया. पण सगळ्यांनी आमच्या राजकारण जमादाने आमच्या सगळ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये मात्र जे उपकार आमच्यावर तुम्ही करून ठेवले आहेत
त्याच्या सतपट सतपट उत्तराची फेड करण्याची भूमिका या मतदारसंघामध्ये घेतलेली आहे. तुम्ही भूमिका टाकण्यासाठी या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या माझ्या विधानसभेच्या निमित्तानं अनेक चर्चा होती, जी मंडळी मगाशी उल्लेख केला कोणी तरी, जी मंडळी सोलापूर सांगलीची आहे ती राष्ट्रवादी येताना सुद्धा आरके साहेब सोलापूरलाच आले आणि आता जो पक्ष सोडताना सुद्धा सोलापूर मध्ये त्यांनी पक्ष सोडला. मला वाटतं आता त्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकारण करायला ठरवलं का मला माहिती नाही, पण या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्यावेळी उभारायची इच्छा व्यक्त केली त्यावेळी पहिल्यांदा सगळ्यात भूमिका जर कोणी घेतली असेल तर बंटी साहेबांनी भूमिका घेतली की संजय मंडलिकांनी लोकसभेला उभा राहावं आणि काँग्रेस पक्षाकडून उभा राहावं, तिची मनापासून इच्छा. मुस्लिम साहेबांनी सुद्धा भूमिका घेतली मी राष्ट्रवादी पक्षाने उभारणं उभा राहावं. आर के बोर सांगतो त्यांना मला म्हणायचे मी राष्ट्रवादी पक्षाकडून उभा राहावं, पण मी त्यांना नम्रपणानं सांगितलं मी शिवसेनेमध्ये आम्हाला शिवसेनेमध्ये राहू द्या आणि मी शिवसेनेकडे निवडून लढवतो. त्यांनी मला परवानगी दिली मोठ्या मनानं आणि परवानगी दिल्यानंतर नुसते थांबले नाही परवानगी देऊन तर माझ्याही दोन पावलं पुढे जाऊन त्यांनी या लोकसभेचा सुप्या पद्धतीने म्हणजे आता जाहीर झालेला आहे. जाहीरपणानं प्रचार केला म्हणजे हरकत नाही, गरिमी काव्यानं प्रचार केला आम्ही ज्या निवडणुकीला सुद्धा लागलं तर जाहीरपणानं किंवा गनिमी काव्य गनिमी काव्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये सुद्धा या निवडणुकीचा विजय कोणत्याही परिस्थितीमध्ये बंटी साहेबांच्या विचारांच्या कार्यकर्ता या मतदारसंघातून निवडून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे या भावनेनं या निवडणुकीमध्ये आम्ही बघतोय. निश्चितपणे माझी खात्री आहे या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं लोकसभाची निवडणूक आहे त्याच्यापेक्षा बंटी साहेबच उभारलेत या भूमिकेने कार्यकर्त्यांनी काम केलं. आमच्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांना असं वाटलं की आपल्या पक्षाचा माणूस निवडून आला पाहिजे, माझा मित्र निवडून आला पाहिजे. त्यांच्याही आता ही भूमिका लक्षात आलेली आहे की आता बंटी साहेबांच्या मंडळीने एवढे आपल्या ताकदीनं आपल्याला साथ दिलेली आहे की आता या ताकदीची परतफेड त्याच्यापेक्षा डबल ताकदीनं आपल्याला केली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनंत अडचणी आल्या, त्यातली एक अडचण प्रामुख्यानं डीवाय पाटील साहेबांच्या कुटुंबाबद्दल मुद्दा बोलली पाहिजे. आदरणीय डीवाय साहेबांनाच राष्ट्रवादीमध्ये अडवण्याचा प्रयत्न ज्येष्ठ नेत्यांनी केला. आता एवढी मोठी अडचण असताना आता बंटी साहेब कशी मदत करणार ही हा प्रश्नचिन्ह माझ्यापुढे होता, पण बंटी साहेबांनी आपलं सगळं राजकीय जीवन डावात लावलं. आदरणीय डीवाय साहेबांची सुद्धा समजूत घालण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि डीवाय साहेब राष्ट्रवादीमध्ये असताना सुद्धा घरातली अडचण असताना सुद्धा नेत्यांची अडचण असताना सुद्धा ज्या कडपेनं माझी पाठराखण त्यांनी केली, निश्चितपणानं कुठलाही राजकीय नेता खरं म्हणजे हा जुगार होता, राजकीय जुगार होता. कदाचित माझा पराभव झाला असता तर आज इथं संवाद साधायला सुद्धा तुम्ही आम्ही आलो नसतो अशी परिस्थिती होती. आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा बंटी साहेबांनी प्रमुख भूमिका घेतली, संजय दादा संजय भैयांनी भूमिका घेतली, ऋतुराजनी भूमिका घेतली, अगदी घर झाला माझ्या घरातली जेवढी कष्ट केली नसती तेवढं कष्ट डीवाय साहेबांनी कुटुंबाने केलं आणि त्या उपकारची परतफेड या निवडणुकीच्या करायची ही भूमिका माझी आहे. आणि म्हणून एका कुटुंबाने मदत केली आणि कुटुंबाला मदत करायची आहे एवढ्यापुरती ही निवडणूक नाही, तर खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी विचार टिकला पाहिजे, या जिल्ह्यामध्ये भ्रष्ट प्रवृत्ती हद्दपार झाल्या पाहिजेत. या भूमिकेनं जो संघर्ष बंटी साहेबांनी आरंभ केलेला आहे या सगळ्या संघर्षामध्ये आम्ही अखंडपणानं राहणार आहोत. आणि म्हणून एखाद्या कुटुंबावर आमचं वांदा असताना काही आमच्या बांधाची वरची भांडण नाही, त्यांच्या प्रवृत्तीविषयी आमची तक्रार आहे. आपण या प्रवृत्ती या जिल्ह्यातून हद्दपार करणं आणि या कोल्हापूर जिल्ह्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता जो स्वाभिमानी कार्यकर्ता आहे हा स्वाभिमाना उभा करणं या भूमिकेला बंटी साहेबांनी आम्ही कायमपणाने एकत्र राहू एवढं जे विचार या प्रसंगी व्यक्त करतो. आजच्या प्रसंगी मी म्हटलं बंटी साहेब आता ज्या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहे, मी म्हटलं आणि उद्या लगेच शिवसेनेचे असं मी म्हणणार नाही, पण मी एवढंच म्हणेन की नवीन होतकरू टीमला जर माझ्याकडे दिलं तर निश्चितपणे त्याचं सोनं होईल. आणि आपल्याला राज्य दिलेलं आहे, राज्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे, राज्यामध्ये आपण ज्या पद्धतीचं पक्षाचं काम करावं पण हे होत असताना मला निश्चितपणे जाणीव आहे आपण विचारधारेवर आधारित अशा पद्धतीनं निर्णय घेत आहे. आणि मग जो आपण निर्णय घ्या त्या निर्णयाला अनुमोदन या निमित्तानं मी देतो. या निवडणुकीला ऋतुराज असतील आपण असाल त्यांच्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या जिल्ह्याचं राजकारण समाजकारण तुमच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये अधिक सुखर व्हावं या पद्धतीनं मंडळीकांना मानणारे सगळे कार्यकर्ते कायमची मदत आपल्या मदत बनण्यापेक्षा दोन हात तुमच्याबरोबर पावलं तुमच्या पुढे राहण्याचा प्रयत्न आम्ही करत राहू एवढं अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र.